नमस्कार मंडळी, मी कोकणची प्रीतिया. या लाईव्हमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. लवकरात लवकर सर्वांनी जॉईन व्हायचं आहे. आजचा विषय आहे 2026 चालू घडामोडी प्रश्न. खूप छान चांगले प्रश्न आहेत जे आताच्या काळात महत्त्वाचे आहेत या येणाऱ्या सर्व परीक्षांसाठी. बाकी कुठलीही परीक्षा असू दे, चालू घडामोडी सगळ्या प्रश्नांमध्ये, सगळ्या एक्झाममध्ये येतातच. आपण आज ट्राय करणार आहोत 40 चांगले प्रश्न, जेणे तुमचं नॉलेज वाढणार आहे हे नक्की. सर, चॅनलला नक्की जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि कमेंट करा. चला जॉईन व्हा पटापटा. आपण तयारी करूया. तोपर्यंत प्रश्न कुठले घेणार आहे ते सांगते मी तुम्हाला. जॉईन व्हा लवकरात लवकर. कमेंट करा पहिले. कमेंट करा सर्वांनी. स्वागत आहे सर्वांचं. प्लीज कमेंट करा, लाईक करा चॅनलला. चला मंडळी, जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. कमेंट करा, कमेंट करा सर्वांनी. पटापटा कमेंट करा सर्वांनी. आणि जो आजच्या पॉईंटने, छान पॉईंटने विनर होईल त्याची मी शॉर्ट बनवणार आहे. हाय प्रशांत दादा, नमस्कार. स्वागत आहे तुमचं. कसे आहात प्रशांत दादा? हाय, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज लाईक करा चॅनलला सर्वांनी, डबल टॅप करा, कमेंट करा. प्लीज कमेंट करा सर्वांनी. कमेंट येत नाही आहेत तुमच्या सगळ्यांच्या. मंडळी जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे या लाईव्हला. स्वागत आहे सर्वांचं. कमेंट करा. योगराज, हॅलो, गुड आफ्टरनून दादा, नमस्कार. स्वागत आहे दादा तुमचं. कसे आहात तुम्ही दादा? जेवलात का? कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा चॅनलला. प्लीज पटापट जॉईन व्हा. आपल्याला प्रश्न चालू करायचे आहेत. कमेंट करा सर्वांनी. हाय प्रशांत दादा म्हणतायत परू स्कूलला गेली आहे. अभिजित काने म्हणताय एवढा अभ्यास केलो असतो तर IPS किंवा IAS नक्कीच झालो असतो. डिग्री घेऊन काय उपयोग नाही झाला. राईट भावा, खरंच. म्हणजे तेव्हा आपल्याला कोणी ना गायडन्सच नाही केलं रे. तेव्हा जर आपल्याला कोणी गायडन्स केला असता ना, की तुम्ही स्पर्धा परीक्षा काय असते हे पण नाही माहिती होतं. विनोद सावळे म्हणतायत हाय प्रिया. हाय, नमस्कार दादा. विनोद दादा. संकेत वंजारे म्हणते तुम्ही टीचर आहे का मॅडम? नाही दादा, मी टीचर नाही आहे. सॉरी प्रीती. विनोद दादा म्हणते सॉरी प्रीती. कशासाठी सॉरी? संकेत, तुम्ही टीचर असते तर पनिश केली असती का? कान खेचायची की मुर्गा? ओके, तुम्ही आहात वय. तुमचे तर कानच खेचले ना टीचरने.
प्लीज लाईक करा. विनोद दादा, संकेत दादा, अभिजित दादा, प्रशांत दादा, योगीराज दादा, प्लीज सर्वांनी डबल टॅप करा. लाईक करताय, काढून घेताय, करताय, काढून घेताय. हे काय चाललंय आज? प्रशांत दादा, एक लाईव्ह करायला लाईक करायला जमत नाही होय. मंडळी पटापट कमेंट करा. प्लीज सर्वांनी कमेंट करा, लाईक करा चॅनलला. एवढा अभ्यास केलो असतो तर, अगर आप मेरी टीचर हो, ये काय वायफाय लावते, नहीं करता तो मुझे कौन सी पनिशमेंट देती. मैं आप संकेत दादा, मी तुम्हाला 100 वेळा एकच पेज 100 वेळा लिहायला सांगितलं असतं. आप टीचर बहुत स्ट्रिक हो. येस. विनोद दादा म्हणते पहिले प्रिया बोलो, पण तुमचं नाव तर प्रीती आहे म्हणून सॉरी बोललो. ओके. पण मला कळलं, ठीक आहे. पण बोललात ना, थँक्यू. प्रीती काय आणि प्रिया काय. कुठून आहात विनोद दादा तुम्ही? संकेत दादा म्हणते लाईक केला, थँक्यू. विनोद दादा म्हणते लाईक डन. दत्ता माळी म्हणते अहो कुठून? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. विनोद दादा म्हणते कुठून आहे? सिंधुदुर्ग जिल्हा, कोकण. संकेत दादा तुम्ही एका हातावर किती स्केल मारले असते? मला मारायला नाही जमत. मी तुम्हाला 100 पेजेस लिहायला सांगितलं असतं. विनोद दादा म्हणते जळगाववरून. हो का? नक्कीच माझ्या चॅनलला जॉईन व्हा. आता मी चालू घडामोडींवर प्रश्न विचारणार आहे आणि जो प्रश्न पहिलं उत्तर जो करेक्ट देईल त्या माझ्या चॅनलवर त्याची शॉर्ट बनणार आहे. ओके. तर मी पहिला प्रश्न घालते 2026 चालू घडामोडींचा. 2026चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? 2026चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? 2026चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? संकेत कान खिचायची पण नाही केली असती. मला नाही बाबा कान खेचायला कोणाचे जमत. जय महाराष्ट्र. प्रेम नमस्कार, कसे आहेस तू? स्वागत आहे. थँक्यू लाईव्हला आल्याबद्दल. सर्वांनी कमेंट करा. येतंय का प्रश्नचं उत्तर? 2026चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला? कमेंट करा. इतकं टेन्शन कोण घेईल? पहिलीच टेन्शन कमी नाहीये. ओके. येतंय का कोणाला आन्सर? आन्सर कोणाला येतंय का? कमेंट करून सांगा. येतंय का? डॉक्टर प्रकाश आमटे. पण अजून तो जाहीर झाला नाहीये. समजलं का? जाहीर झाला नाहीये. इश्कवाला बरोबर आहे. आन्सर बरोबर आहे. डॉक्टर प्रकाश आमटे.
प्रेमला 1 पॉइंट भेटला आहे. व्हेरी गुड. सेकंड क्वेश्चन. व्हेरी गुड प्रेम. कौशल म्हणते प्रीतिया बहिणी गोड तुझं हास्य घरात भरते आनंदाचा प्रकाश. तुझ्या प्रेमानं जुळतं नातं खास नेहमी राहावं तुझ्या चेहऱ्यावर हास्य. थँक्यू भावा. कसं आहेस तू? बरं आहेस ना? प्लीज मंडळी, एवढे तुम्ही लाईव्हला आहात पण एक लाईक नाही करत आहात. लाईक अजिबात वाढत नाही आहेत. पुढचा प्रश्न. जगातील पहिल्या AI सुरक्षा परिषदेचे आयोजन 2026 मध्ये कोठे करण्यात आले? जगातील पहिल्या AI सुरक्षा परिषदेचे आयोजन 2026 मध्ये कुठे करण्यात आले? कमेंट करून सांगा. ऑप्शन सांगू का? नवी दिल्ली, लंडन, सोल, पॅरिस. ए नवी दिल्ली, बी लंडन, सी सोल, डी पॅरिस. कमेंट करा सगळ्यांनी आणि आन्सर द्या. गॉडफादर म्हणजे KBC गोज ऑन. येस, ABC. गॉडफादर कसे आहात तुम्ही? कौशल म्हणते मी बरो असय. ओके, बरोच रो भावा. संकेत दादा म्हणतायत कशा आहात तुम्ही? मस्त आहे संकेत दादा. तू कसा आहेस? कुठून आहेस तू? US. उसा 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 काय? जगातील पहिल्या AI सुरक्षा परिषदेचे आयोजन 2026 मध्ये कोठे करण्यात आले? आली. तर आन्सर आहे सोल. म्हणून सोल येते. सांगते तुम्हाला. AIच्या सुरक्षित वापरासाठी दक्षिण कोरियातील सोल येथे ही परिषद घडली. ओके. हाय सँडी. दिल्ली नाही, सोल. AIच्या सुरक्षित वापरासाठी दक्षिण कोरियातील सोल येथे ही AI सुरक्षा परिषदेचे आयोजन झाले. ओके स्टुडंट. आज मला पण जमत नाहीये, भयंकर डोकं दुखतंय, त्यामुळे मी शांतच आहे. पुढचा. भारतात कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग म्हणजे TB मुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे? भारतात कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग TB मुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे? मास्तिरीन बाई पोरांचा क्लास घेते बरं का? येस. तुझ्या पण पोरांना इकडे टाक माझ्या ट्युशन मध्ये. GKचा ट्युशन. पुढचा प्रश्न घातलाय मी. भारतात कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग मुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे? 2024, 2025, 2026, 2030. कमेंट करून सांगा.
ओके बाय. जॉब आहे. ओके कौशल, बाय बाय. अरे कोणाला आज उत्तरच येत नाही काय रे? सग पोरांनो, ढब्बू पोरांनो आहात का तुम्ही? ढब्बू आहात का? येत नाही तुम्हाला आन्सर? ऑप्शन सांगते, कमेंट करून सांगा तरी. भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग टीबी मुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे? इश्कॉलर म्हणते 2030. नो. अजून कोणाला येते का? लाईव्ह मध्ये असणाऱ्यांपैकी कोणाला आन्सर येते का? कमेंट करून सांगा. अरविंद दादा म्हणतायत 1935. नाही, 1935. प्रश्न काय आहे समजून घ्या. भारत सरकारने कोणत्या वर्षापर्यंत भारतात कोणत्या वर्षापर्यंत क्षयरोग म्हणजे टीबी मुक्त करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे? कमेंट करा यार. ए 2024, बी 2025, 2026 आणि डी 2030. मी स्वाती महाराष्ट्रातली. मोशी तुम्हें अपना बनाने की कसम खाई है? हाँ, थैंक यू स्वाती. 2025. राजू दादा म्हणतात 2026. व्हेरी गुड. अजून कोणाला आन्सर येत आहे का? कमेंट करून सांगा. 2000 ऑप्शन आहेत. ए 2024, बी 2025, सी 2026, डी 2030. येत आहे का कोणाला आन्सर? हे MPSC मध्ये बाकी इतरही एक्झाममध्ये हे प्रश्न येतात. कोणाला येत आहे का आन्सर? कमेंट करा सर्वांनी, कमेंट करा. तर इथं जे आन्सर आहे ते आहे 2025. स्पष्टीकरण सांगते, लक्षात घ्या. भारत सरकारने 2025 पर्यंत देशाला टीबी मुक्त करण्याची घोषणा केली होती आणि 2026 मध्ये त्याचे परिणाम तपासले जात आहे. म्हणजे काय? भारत सरकारने 2025 पर्यंत टीबी मुक्त देश करण्याची घोषणा केली आणि 2026 मध्ये त्याचे परिणाम तपासले जातील. तर इथं 1 पॉइंट इश्कॉल लो याला भेटतोय. पुढचा प्रश्न घेते मी. आज काय हुशार पोरं सुट्टीवर आहेत, त्यामुळेच डब्बू पोरं काय उत्तरच देत नाहीयेत. पुढचा प्रश्न. 2026चा फिफा विश्वचषक 2026चा फिफा विश्वचषक कोणत्या देशात आयोजित केला आहे? फिफा वर्ल्ड कप म्हणतात त्याला. विश्वचषक म्हणजे वर्ल्ड कप कोणत्या देशात आयोजित केला आहे? ए केवळ अमेरिका, बी कतार, सी अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको, डी अर्जेंटिना. सांगा, उत्तर सांगा. कोणाला येतंय का? येतंय का? मेक्सिको. अरविंद दादा म्हणतात भूटान. इश्कला म्हणते US. ऑप्शन आहे का? ए केवळ अमेरिका. ABCD आन्सर हे द्या. ऑप्शन ABCD लिहा मध्ये. ए केवळ अमेरिका, बी कतार, सी अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको, डी अर्जेंटिना. तर इथं राजू दादांनी आन्सर बरोबर दिला आहे, सी. व्हेरी गुड राजू दादा. कुठून आहात तुम्ही? 1 पॉइंट. क्लॅपिंग फॉर राजू दादा. व्हेरी गुड, व्हेरी गुड, गुड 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 जॉब. तर याचं मी एक्सप्लेनेशन सांगते. अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको पहिल्यांदाच हा विश्वचषक 3 देशांमध्ये मिळून खेळवला जाईल. ओके, अमेरिका, कॅनडा आणि मेक्सिको. ओके, यवतमाळ जिल्ह्यातून आहात का? ओके. सँडी म्हणते क्वार्टर. हा, क्वार्टर म्हणजे
अरविंद राजू क्रॅक वाटतो जरा आता MPSC क्रॅक करतो वाटतं आता MPSC. येस, करणार तो, हुशार आहे पोरगा. पुढचा वर्ल्ड कप 2026 मध्ये होणार आहे युनायटेड स्टेट, कॅनडा, मेक्सिको, 3 देश मिळून. बरोबर, बरोबर आहे इश्कॉललो. पुढचा प्रश्न आहे, सध्या भारताचे निवडणूक आयुक्त कोण आहेत? भारताचे सध्या नियुक्त भारताचे सध्या नियुक्त आयुक्त कोण आहेत? अरविंद गुगल करून उत्तर देतोय मॅडम राजू. तुम्ही पण द्या अरविंद दादा गुगल करून, काही प्रॉब्लेम नाही. ऑप्शन सांगू का? इथं आन्सर दिला आहे किंग कोहली. व्हेरी गुड किंग कोहली, व्हेरी गुड किंग कोहली. 1 पॉइंट, व्हेरी गुड. ज्ञानेश कुमार यांनी हे सध्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त आहेत. बरोबर आहे ज्ञानेश दादा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. राजू दादा म्हणते ज्ञानेश कुमार, बरोबर आहे. अरविंद दादा म्हणते अशोक खरात. हो का, व्हेरी गुड, खूप छान. हे कुठल्या पुस्तकात माहिती भेटते तुम्हाला? गुगल करू नका, अंक मिळेल पण ज्ञान नाही. पण वाचतील ना रे गुगल करून तरी. थोडंसं ते डोळ्यांना तरी दिसेल. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्याने नुकतेच एक जिल्हा एक खेळ धोरण जाहीर केले आहे? कोणत्या राज्याने नुकतेच एक जिल्हा एक खेळ धोरण जाहीर केले आहे? ए महाराष्ट्र, बी उत्तर प्रदेश, सी हरियाणा, डी तामिळनाडू. कोणत्या जिल्ह्याने एक खेळ कोणत्या राज्याने एक खेळ एक जिल्हा असं नवं धोरण घोषित केले आहे? कोणी आन्सर दिला आहे? इश्कवालालाव UP. येस, उत्तर प्रदेश, बरोबर आहे. प्रेमला 1 पॉइंट मिळतोय. उत्तर प्रदेश या राज्याने नुकतेच एक जिल्हा एक खेळ धोरण जाहीर केले आहे. ओके, व्हेरी गुड. जागतिक आनंद अहवाल 2026 नुसार कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? जागतिक आनंद अहवाल 2026. डेन्मार्क, फिनलंड, भारत, आइसलँड. सांगा कोणाला येते आन्सर? जागतिक आनंद अहवाल 2026 नुसार कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? माझी बुद्धिमत्ता कमी आहे ताई म्हणून चुकते. ओके, हो का. किंग कोहली म्हणते फिनलंड. ओके, व्हेरी गुड किंग कोहली, व्हेरी गुड, गुड आन्सर, व्हेरी नाईस. पुढचा प्रश्न आहे, नुकताच एप्रिल 2026 मध्ये सायक्लोन आयव्ही सराव भारताने कोणासोबत केला?
नुकताच एप्रिल 2026 मध्ये सायक्लोन आयव्ही सराव भारताने कोणासोबत केला? ए इजिप्त, बी ओमान, सी श्रीलंका, डी जपान. कमेंट करून सांगा. कमेंट करा. कमेंट करा मंडळी. नुकताच एप्रिल 2026 मध्ये सायक्लोन आयव्ही सराव भारताने कोणासोबत केला? इश्कोला म्हणते बांगलादेश नाही. अरविंद दादा म्हणते श्रीलंका नाही दादा. ऑप्शन आहेत इजिप्त, दुसरा आहे ओमान, तिसरा आहे श्रीलंका आणि चौथा आहे जपान. लंका असेल नाही. आन्सर आहे इजिप्त. इजिप्त इजिप्त इजिप्त. हाय राजकुमार दादा. नाही दादा, जपान नाहीये. नुकताच 2026 मध्ये सायक्लोन आयव्ही इजिप्त बरोबर आहे. इजिप्त येतं आन्सर. राजकुमार दादा व्हेरी गुड. तुमची एंट्री झालेली आहे. व्हेरी गुड. 1 पॉइंट. व्हेरी गुड. कसे आहात दादा? स्वागत आहे तुमचं. प्लीज सर्वांनी ज्यांनी लाईक नाही केलंय त्यांनी प्लीज लाईक करून घ्या. पुढचा प्रश्न. महाराष्ट्र सरकारने काय यार हे डोक्यावर. महाराष्ट्र सरकारने लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींना नाहीये ते स्त्रियांना एकूण किती रक्कम देण्याचे ठरवले? महाराष्ट्र सरकारने लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींना एकूण किती रक्कम देण्याचे ठरवले आहे? कोणाला येते का आन्सर? महाराष्ट्र सरकारने लेक लाडकी योजनेअंतर्गत मुलींना एकूण किती रक्कम देण्याचे ठरवले आहे? राजकुमार दादा म्हणतायत 10,01,000. 1,01,000 बरोबर आहे दादा. व्हेरी गुड. व्हेरी गुड राजकुमार दादा. व्हेरी गुड. 1 पॉइंट. खूप छान. अभिजित दादा म्हणते 15,000 देणार होते पण दिले नाही. सरकार पडले त्याबरोबर पैसे पण गेले. ते लाडकी बहीण योजना. ही आहे लाडकी लेक योजना. कळलं का? पुढचा प्रश्न विचारते. इस्रोची 2026 मधील चंद्रयान 4 मोहीम कोणत्या देशाच्या मदतीने होणार आहे? इस्रोची 2026 मधील चंद्रयान मोहीम कोणत्या 2 देशांच्या मदतीने होणार आहे? ए अमेरिका म्हणजे नासा, जपान जॅक्सा, तिसरं रशिया, डी फ्रान्स. ए अमेरिका, बी जपान, सी रशिया, डी फ्रान्स. अभिजित दादा सगळ्यांना योजना मुली आणि बहिणींसाठी आम्ही काय पाप केले ते त्या सरकारलाच जाऊन विचारा. बरोबर आहे राजकुमार दादा. व्हेरी गुड. व्हेरी गुड राजकुमार दादा. किंग कोहली म्हणते नासा नाही. जपान सोबत जाक्सा जपान सोबत करणार आहेत. इस्रोची 2026 मधील चंद्रयान मोहीम ही जपान या देशाच्या मदतीने होणार आहे. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे. 2026 चे ऑस्ट्रेलियन ओपन विजेतेपद
पुरुष. सांगा. 2026 चे ऑस्ट्रेलियन ओपन विजेते पद पुरुष कोणाला भेटलंय? येते का राजकुमार दादा तुम्हाला? याचे ऑप्शन नाहीये. 2026 चे ऑस्ट्रेलियन ओपन विजेते पद पुरुष. येते का राजकुमार दादा, अभिजित दादा? किंग कोहली म्हणतायत. कार्लोस अल्ट्रासॉनिक, कार्लोस अल्काराज, अल्काराज बरोबर आहे. बरोबर आहे किंग कोहली. व्हेरी गुड, व्हेरी गुड, नाईस जॉब. कार्लोस अल्काराज बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे. देशातील पहिली वॉटर मेट्रो कुठे सुरू झाली? देशातील पहिली वॉटर मेट्रो कुठे सुरू झाली? प्लीज लाईक करा चॅनलला, कमेंट करा. कमेंट येत नाहीये, प्लीज कमेंट करा. टायपिंग प्रॉब्लेम होतोय. ओके, मग ABCD मध्ये उत्तर दिलात तरी चालेल. राजकुमार दादा म्हणतात कोची. बरोबर आहे राजकुमार दादा. कोचीमध्येच, कोची केरळ मध्ये झाली. देशातील पहिली वॉटर मेट्रो ही कोची मध्ये केरळ येथे सुरू झाली. ओके, राजकुमार दादांना 1 पॉइंट देत आहे. गुड. पुढचा, नीती आयोगाचे सध्याचे CEO कोण आहेत? तुषार गोपाल म्हणते जळगावची केळी. आदित्य दादा म्हणते तिरुपतीला कधी जाणार आहे? आदित्य दादा, हा जाणार. नमस्कार तुषार दादा, कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. इश्कॉलला म्हणते वॉट्रो नाही, वॉटर मेट्रो टीचर. अरे समजून घे रे, प्रत्येक गोष्ट सांगायचीच नाहीये. माझं डोकं दुखतंय, सो मला थोडंसं प्रॉब्लेम होते बोलताना, म्हणून एखादा शब्द चुकला तर समजून घ्या. हा, लाईव्ह घेते ताई. हो, आली. आराम करा टीचर. तुमच्यासारखी पोरं असली तर आराम कसा करायचा? एखादा शब्द चुकला की सांगायचं परत. हा, बरोबर आहे. कोणी आन्सर दिलंय? गंगाराम दादा. राजकुमार दादा म्हणताय VR सुब्रमण्यम. बरोबर आहे, व्हेरी गुड. गंगाराम दादा नमस्कार, स्वागत आहे. आराम करा टीचर. तुषार दादा म्हणतात एक प्रश्न विचारू का ताई? विचारायचा, चांगला असेल विचारायचा तरच विचार. लाडकी बहीण केव्हा
बी होणार आहे. म्हणजे गंगाराम, आता कमेंट करणारे आई शपथ घेऊन सांगा, सर्च करत आहात की नाही. राजकुमार म्हणतात बी व्ही आर सुब्रमण्यम बरोबर आहे. राजकुमार दादा म्हणतात बी व्ही आर सुब्रमण्यम बरोबर आहे. बी व्ही आर सुब्रमण्यम. प्रवीण दादा म्हणतात हाय. हाय प्रवीण दादा, नमस्कार. पुढचा प्रश्न, युनोने 2026 हे वर्ष काय म्हणून घोषित केले आहे? युनोने हे वर्ष युनोने 2023 हे वर्ष काय म्हणून घोषित केले आहे? कमेंट करा. गंगाराम, कोणी उत्तर दिलं? तुम्ही पण नुसतं सुब्रमण्यम दिलेलं आणि कोणते राजकुमार दादांनी पूर्ण आन्सर दिलं, त्यांचं नाव जे ऑप्शन मध्ये होतं ते. किंग कोहली म्हणताय 2023 काय घोषित केलं? युनोने 2026 हे वर्ष काय म्हणून घोषित केलं? ओके, सांगा आन्सर. कोणाला येतंय का? येतंय का? आंतरराष्ट्रीय भरड धान्य वर्ष. मी एकदा रिचेक करते, जरा थांबा. युनोने 2026 हे वर्ष काय म्हणून घोषित केलं? युनोने 2026 हे वर्ष काय म्हणून घोषित केलं? हिमनदी वर्ष, पशुपालन वर्ष. इथं मी पूर्ण एक्सप्लेन करून सांगते. संयुक्त युनोने 2026 हे वर्ष आंतरराष्ट्रीय कुरणे व पशुपालक वर्ष, आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष, शाश्वत विकासासाठी स्वयंसेवकाचे आंतरराष्ट्रीय वर्ष. हे तिन्ही ऑप्शन आले, येऊ शकतात तुम्हाला तिन्हीपैकी. 26 राजकुमार दादा, 26 आंतरराष्ट्रीय श्रेणी व कुरण वर्ष. सॉरी हा, मला ना सध्या काल रात्री सकाळ ताप पण होता, असं खूप डोकं वगैरे दुखत होतं आतल्यात, आणि आज मला जरा जमत नाहीये, पण म्हटलं घेऊया जरा थोडंसं लाईव्ह. सॉरी हा जर चुकत असेल माझ्याकडनं तर. पुढचा प्रश्न विचारते मी. पुढचा प्रश्न विचारते. सॉरी हा 2023 बोलली असेल तर. भारताचे 50वे सरन्यायाधीश कोण आहेत? भारताचे 50वे सरन्यायाधीश कोण आहेत? येते का कोणाला आन्सर? बरोबर आहे गंगाराम दादा, बरोबर आहे. धनंजय चंद्रचूड. गंगाराम दादा व्हेरी गुड. किंग कोहली म्हणतात सूर्यकांत. DY चंद्रचूड म्हणजे धनंजय. ओके. कोणत्या भारतीय शहराला युनेस्कोने सिटी ऑफ लिटरेचर म्हटले आहे? कोणत्या भारतीय शहराला युनेस्कोने सिटी ऑफ लिटरेचर म्हटले आहे?
आता म्हणू नका न्यायमूर्ती नाही लावलं. हो हो दादा. वाराणसी नाही. कोहली म्हणते परत एकदा उत्तर चेक करा तुम्ही. कुठलं किंग कोहली कुठलं? शर्मा नाही दादा. धनंजय चंद्रचूड हेच आन्सर येतं दादा. कमी वेळात जास्त प्रश्न घ्या. एक मिनिट ना, मी चेक करते. भारताचे 50वे न्यायाधीश कोण आहेत? सरन्यायाधीश. भारताचे 50वे सरन्यायाधीश कोण आहेत? चेक करूया आपण. ओके. भारताचे 50वे सरन्यायाधीश न्यायमूर्ती DY चंद्रचूड, न्यायमूर्ती सूर्यकांत आहेत. आणि भारताचे सध्याचे सरन्यायाधीश म्हणून न्यायमूर्ती सूर्यकांत कार्यरत आहेत. ते भारताचे 53वे सरन्यायाधीश आहेत. जे आता तुम्ही सूर्यकांत बोलताय ना, ते गंगाराम दादा सूर्यकांत हे 53वे आहेत आणि 50वे चंद्रचूड आहेत. बरोबर बोललात गंगाराम दादा. अरे काय चेक करा, एवढं माहीत नसतं का असं म्हणतायत. उत्तम म्हणताय दादा म्हणताय महाराष्ट्राला किती लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? कोणाला येतंय का आन्सर सांगा बघू. इथं मी पिन करते. सॉरी 50वे विचारले होते का? हो किंग कोहली, मला वाटले आताचे नाही. 120 किलोमीटर होती, आता 177 मीटर. राजकुमार दादा म्हणतात केरळमधील कोझिकोड. राजकुमार दादांनी आन्सर बरोबर दिला आहे. व्हेरी गुड राजकुमार दादा, खूप छान अभ्यास आहे तुमचा, खूप छान. आपण पुढचा प्रश्न विचारूया. इथं मी काय म्हणजे एक्सपर्ट नाही याच्यातली, मी तुमच्यासारखी आहे, त्यामुळे कुठं चुकलं तर क्षमा करा. व्याघ्र गणना 2026 नुसार व्याघ्र गणना 2026 नुसार भारतात वाघांची संख्या किती आहे? सांगा बघू. ऑप्शन नाही आहेत. मी हे 1 सेंटेन्स मध्येच आहेत. गंगाराम दादा म्हणतात ऑप्शन नाही आहेत. मी ऑप्शन देऊ का तुम्हाला? 4300, 2025, 3682 आणि 4000. किंग कोहली म्हणतात 2782. व्हेरी गुड किंग कोहली, व्हेरी गुड. गंगाराम दादा म्हणतात 3782. बरोबर आहे, बरोबर आहे गंगाराम दादा. किंग कोहली म्हणतात, किंग कोहली 90 पॉईंट देते. व्हेरी गुड किंग कोहली, खूप छान. प्लीज लाईक करा मंडळी, लाईक करा चॅनलला, डबल टॅप करा. प्लीज लाईक करा चॅनलला, डबल टॅप करा. कोणाला आन्सर अजून येत आहे का? कमेंटमध्ये उत्तर लिहा. पुढचा प्रश्न आहे, मराठा आरक्षणासंबंधित नेमलेली समिती कोणती? मराठा आरक्षणासंबंधित नेमलेली समिती कोणती? येतं का आन्सर? येते का? राजकुमार दादा, कोहली, गंगाराम दादा. शिंदे समिती. विखे पाटील. किंग कोहली म्हणतात शिंदे समिती, गंगाराम म्हणतात विखे पाटील. उत्तम दादा म्हणते आता कसं वाढली लांबी राजा दादा?
कोल्हापूर दादा नमस्कार, कसे आहात दादा? इथं कोणती परीक्षा चालू आहे? जनरल नॉलेज चालू आहे दादा. गंगाराम दादा म्हणतात शिंदे. कोल्हापुरी दादा मी तुम्हाला इंस्टाग्रामवर मेसेज करते. ओके, मला तुमच्याशी बोलायचं आहे. इंस्टाग्रामला मेसेज करते मी. उत्तम दादा म्हणते विखे पाटील समिती नाही. किंग कोहलीने आन्सर बरोबर दिला आहे, शिंदे समिती. पण ते पण आन्सर थोडंसं शिंदे समिती ते आहे. संदीप शिंदे समिती. किंग कोहली किंग कोहलींना 1 पॉइंट आहे. दोन 2026 ची आशियाई क्रीडा स्पर्धा कोठे होणार आहे? म्हणजे आशियान गेम कोठे होणार? 2026 चे आशियान गेम्स कोठे होणार आहेत? कमेंट करून सांगा. लाईक केलं ताई. कोल्हापुरी दादा म्हणते थँक्यू दादा. कोल्हापुरी दादा म्हणते ओके थँक्यू. राजकुमार दादा एक समुद्र किनारा सरळ रेषेत नाही म्हणून. ओके. उत्तम दादा म्हणतात ओके दादा. किंग कोहली म्हणते ओके. संदीप शिंदे समिती. गंगाराम दादा म्हणतात इंडिया. राजकुमार दादा म्हणतात नागोया. बरोबर आहे राजकुमार दादा, आन्सर बरोबर आहे. नागोया जपान. 2 आहेत, नागोया आणि जपान. येस येस. इथं दोघांना पण पॉइंट देते, राजकुमार दादांना आणि किंग कोहली. व्हेरी गुड. पुढचा प्रश्न घेऊया आपण. ब्रिक्स 2026 ची परिषद कोठे होणार आहे? ब्रिक्स 2026 ची परिषद कोठे होणार आहे? ला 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 हा ला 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 ला. ब्रिक्सची सांगा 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 सांगा. तुमचं नाव काय आहे सांगा. NN काय लिहू? उत्तम दादा जंजिरा किल्ला पूर्वी कुणाच्या ताब्यात होता आणि त्याचे बांधकाम कोणी केले? NN म्हणतात ब्राझील. 1 पॉइंट. पुढचा प्रश्न. भारताच्या राष्ट्रपती श्री द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती आहेत? भारताच्या राष्ट्रपती. ब्रिक्स 2026 ची परिषद ब्राझीलमध्ये परिषद होणार आहे. ओके, ब्राझीलमध्ये. भारताच्या राष्ट्रपती श्री द्रौपदी मुर्मू कितव्या राष्ट्रपती आहेत? आन्सर दिले किंग कोहलीनी. 15. व्हेरी गुड किंग कोहली, व्हेरी गुड. 1 पॉइंट. पुढचा प्रश्न. प्लीज मंडळी लाईक करा चॅनलला. जागतिक वारसा स्थळात महाराष्ट्रातील कशाची नोंद झाली? जागतिक वारसा स्थळात महाराष्ट्रातील कशाची नोंद झाली? येते त्या दिवशीच आपण घेतलेला ना हा प्रश्न. 2026 मध्ये जागतिक वारसा स्थळात महाराष्ट्रातली कशाची नोंद झाली? येते कोणाला आन्सर? येते का कोणाला आन्सर? कमेंट करून सांगा मला. ऑप्शन नाहीये तिथं, ऑप्शन नाहीये. किल्ले. किंग कोहली म्हणतात 12 नाही. हे कुठलं मगाच सांगताय तुम्ही ते किंग कोहली. द्रौपदी कितव्या राष्ट्रपती आहेत?
ऐतिहासिक आणि नैसर्गिक स्थळे राजकुमार दादा सांगतायत. मराठा लष्करी वास्तुकला हे आन्सर आहे. पॉइंट लिहित बसत जाऊ नका, तिथंच शाबासकी देऊन पुढे जात जावा. पॉइंट मी त्यांचे पॉइंट लिहून ज्याचा जास्त पॉइंट असणार त्याची शॉर्ट बनणार आहे माझ्या चॅनलवर. वारसा स्थळांमध्ये मग तेच मी बोलली ना. भारताच्या वारसा स्थळामध्ये महाराष्ट्रातील कशाची नोंद झाली? DK म्हणतात. बोला मॅडम. नमस्कार DK. उत्तर परत सांगा ना मॅडम यांचे. भारताच्या जागतिक वारसा स्थळात महाराष्ट्रातील कशाची नोंद झाली? मराठा लष्करी वास्तुकला, मराठा मिलिटरी लँडस्केप. बरोबर दादा. तर इथं आन्सर भेटतंय राजकुमार दादांना. व्हेरी गुड राजकुमार दादा. उत्तम म्हणतायत दादा. म्हणतायत अहमदनगरच्या निजामशाहीत त्यांचे बांधकाम झाले व निजामशाहीच्या ताब्यात होता किल्ला. ओके ओके. अहमदनगरच्या निजामशाहीत त्यांचे बांधकाम झाले आणि निजामशाहीच्या ताब्यात होता तो किल्ला. ओके दादा. थँक्यू उत्तम दादा. खूप छान माहिती सांगितलं तुम्ही. खूप छान. जंजिरी किल्ला हा राम पाटील या नावाड्याने बांधला. ओके. हो का. थँक्यू. खूप छान माहिती देताय. तुमचाही छान अभ्यास आहे. व्हेरी नाईस. खूप मस्त. आमच्याही ज्ञानात नक्की भर पडेल. पुढचा प्रश्न आहे, नमो शेतकरी महासन्मान अंतर्गत किती रुपये मिळतात? नमो शेतकरी महासन्मान अंतर्गत किती रुपये मिळतात? वार्षिक किती रुपये मिळतात सांगा. किंग कोहली म्हणते लाईव्ह संपल्यानंतर हे मॅडम प्रश्न तुम्ही पोस्ट करा ना. पण एक एकच पोस्ट करायला एक एकच होऊ शकतो ना. शॉर्ट टाकू का त्याची? शॉर्टमध्ये टाकते, बघते कसं करायचं ते. या 2 दिवसात बघते कसं करायचं. हे 2-2 प्रश्न टाकत जाईन शॉर्टमध्ये. ओके. वार्षिक 6,000 बरोबर आहे. वार्षिक 6,000 म्हणतायत. राजकुमार दादांनी पण बरोबर सांगितलंय 6,000. व्हेरी गुड. राजकुमार दादा म्हणते दरवर्षी 6,000 रुपये. किंग कोहली म्हणतात 12,000 रुपये. नाही, 6,000 रुपये वार्षिक. राजकुमार दादा व्हेरी गुड. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले AI शहर कोठे बनणार आहे? भारतातील पहिले AI सिटी कुठे बनणार आहे? येते कोणाला उत्तर? कमेंट करून सांगा मला. माहिती आहे का, हल्ली 2 दिवसात आपण हा प्रश्न घेतलेला. जे माझ्या आधीच्या लाईव्ह मध्ये होत आहेत, किंग कोहली किंवा राजकुमार दादा यांना माहिती आहे AI सिटी, भारतातील AI सिटी कुठली आहे. राजकुमार दादा माहिती आहे ना? किंग कोहली तुम्हाला पण माहिती आहे, तुम्ही पण होता माझ्या लाईव्हला त्यावेळी. हा प्रश्न मी घेतलेला. किंग कोहली नाही, केरळ नाही आहे. उत्तम दादा म्हणताय गॉडफादर मध्ये हे काय चाललंय? गप्पा गोष्टी होतच नाही, मला बोर व्हायला लागलं. गप्पा गोष्टीसाठी पण एक लाईव्ह मी ठेवेन है ना. सांगते मी 3च्या नंतर 3:30च्या नंतर आपण गप्पा गोष्टीसाठी पण लाईव्ह ठेवू. ओके. बंगळूर म्हणतायत नाही. राजकुमार दादा म्हणतायत लखनौ. बरोबर आहे राजकुमार दादा. एवढा वेळ लागला तुम्हाला आठवायला? AI सिटी लखनौ आहे. बरोबर. पुढचं, मिस वर्ल्ड 2026 विजेती कोण? मिस वर्ल्ड 2026 ची विजेती कोण? सध्या 2026 ची कोड वजा प्रश्न सांगतोय. ओके ओके, सांगा, नक्की सांगा.
सांगा मिस वर्ल्ड 2026 विजेती. मिस वर्ल्ड 2026 विजेती कोण? गॉडफादर म्हणते आधीसारखं गप्पा गोष्टी होत नाहीयेत, येतो मी. दादा हे एक नवीन लाईव्ह कंटेंट आहे हा माझा. गप्पा गोष्टीसाठी पण मी एक लाईव्ह कंटेंट ठेवणार आहे, ज्याच्यामध्ये जे माझे पहिले जे फॅमिली मेंबर आहेत आपले, ते ज्यांना गोविंद दादा वगैरे येतात, परत सांगते गॉडफादर, अजून संदीप दादा वगैरे सगळे आहेत, त्यांच्यासाठी मी आता दुपारचा 3:30 नंतरचं जे लाईव्ह करणार आहे, त्याच्यासाठी मी तुम्हाला टाइम देते. नक्की या त्यामध्ये. ओके ओके गॉडफादर दादा. तर असा पण ऑप्शन तुम्हाला येऊ शकतो, 4-5 नावं देतील आणि 2026ची मिस वर्ल्ड विजेती कोण, आणि खालचा चौथा ऑप्शन असेल यापैकी कोणी नाही. तर 2026ची जी काय म्हणतात ती मिस वर्ल्ड जी स्पर्धा आहे ती झालेलीच नाहीये, समजलं. आणि 2024ची जी विजेती आहे ती निकिता बोरवाल आहे. ओके. आणि ती भारताचं प्रतिनिधित्व करणार आहे 2024 मध्ये तिने केलेलं, निकिता पोरवाल. डीके मध्ये 2024 71वा संस्करण की विजेता स्क्रिटिना पज्जकोवा. ओके राजकुमार, ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत होणार. येस. त्यामुळे असा पण एक गुगलीसाठी प्रश्न देतील यावेळी की 2026ची मिस वर्ल्ड कोण आहे. तर 2026ची अजून झालेलीच नाहीये. राजकुमार दादा म्हणते कमेंट वाचा. कुठली कमेंट वाचू बघते हा, कुठली आली आहे. राजकुमार दादा म्हणते 2026ची निश्चित झाली नाहीये, ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत होणार. हो दादा बरोबर बोललात. काय काय गुगली टाकायला हा प्रश्न देतात. आरुषीताई म्हणतात खूप छान लाईव्ह घेत आहात ताई. थँक्यू आरुषीताई, थँक्यू सो मच. खूप खूप स्वागत आहे तुमचं. कोकणची प्रीती आहे लाईव्ह मध्ये. काय करताय तुम्ही? पुढचा प्रश्न, खेलो इंडिया 2026 स्पर्धा कुठे होणार आहे? खेलो इंडिया 2026 स्पर्धा कुठे होणार आहे? दोन 2084 मध्ये आशियाई क्रीडा स्पर्धा कुठे झाल्या होत्या? येते का कोणाला आन्सर? उत्तम दादांनी जे सांगितलं आहे ते. राजकुमार दादा म्हणते रायपूर. 1984 मध्ये आशियाई क्रीडा स्पर्धा रायपूरमध्ये झाल्या होत्या असं राजकुमार दादा म्हणतायत. ओके. आणि खेलो इंडिया 2026 स्पर्धा कुठे होणार आहे? जगलपूर नाही. कोणाला आन्सर येते का? येते का आन्सर? तर मी सांगते, खेलो इंडिया 2026 स्पर्धा ही कर्नाटकाला होणार आहे. लक्षात ठेवा, खेलो इंडिया 2026 ही स्पर्धा कर्नाटक इथे होणार आहे. ओके. तर आता आपण अजून 2 प्रश्न घेऊया आणि हे लाईव्ह मी एंड करणार आहे. भारतातील सर्वात मोठे राम मंदिर कोठे आहे?
मॅडम सॉरी, आईने आज डबा बनवला नव्हता म्हणून मी शाळेत नाही येऊ शकलो. हो का? मला सांगायचं, मी घराकडनं घेऊन आली असती तुझ्यासाठी डब्बा. पण शाळेत यायचं उद्यापासून. ओके. इंकोळी म्हणतात गोवा. धनल म्हणते उत्तर प्रदेश. हाय धनल. गोव्याला आहे अयोध्या मंदिर. भारतातील सर्वात मोठे राम मंदिर गोव्याला आहे का? राजकुमार दादा म्हणतात अयोध्या. व्हेरी गुड राजकुमार दादा, खूप छान, व्हेरी गुड. अजून एक शेवटचा प्रश्न फक्त. जागतिक सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश. जगात सर्वाधिक लोकसंख्या असलेला देश. धनल म्हणते अयोध्या युपीला आहे. पण कुठे आहे? मी काय सांगितलं? कुठल्या युपी राज्यात आहे विचारलं नाही, कुठे आहे विचारलं. मॅडम आता पटापट प्रश्न विचारा, मी बघा कशी उत्तरे देतो. हो का? अरे माझी तब्येत बरी नाहीये रे जरा, त्यामुळे मला जमत नाहीये. घेत तरी पण मी घेऊ शकते आन्सर. ठीक आहे, थोड्या वेळासाठी. भारत म्हणतायत, तर अयोध्या आन्सर बरोबर आहे राजकुमार दादा तुमचं. पुढचा प्रश्न मी घातला का? हा, भारत बरोबर आहे. कोणी आन्सर दिलंय? पहिला आन्सर धनलने दिलंय. धनल तू शॉर्ट बघितलीस का कालची टाकलेली? धनल शॉर्ट बघितलीस का कालची टाकलेली? उत्तम दादा म्हणते पास का नापास ते पण सांग लगेच. येस, सांगणार आहे. गोव्यामध्ये सर्वात मोठी रामाची मूर्ती आहे. मी आपल्या भारतातील राम मंदिर कुठे आहे? उत्तर प्रदेशमध्ये आहे, पण त्याचं आहे ना कुठे आहे? तसं म्हणायला गेलं तर बालाजी मंदिर कुठे आहे? तामिळनाडूला. पण मला सांगा, पण इथं गोव्याला ह्याला जम्मूला पण आहे तसंच मंदिर. पण ते नाही ना, जे खरं आहे ते खरं आहे. हे त्यांची काय म्हणतात प्रतिमा मूर्ती आहे. ओके. पुढचा प्रश्न घालू का? सागर कवच सरोवर कुठे झाला? सागर कवच सराव, सॉरी मला काय दिसतच नाहीये की काय, मला कळत नाही यार. चष्मा मला वाटतं वाढला चष्मा. कुठे गेला? सागर कवच सराव कुठे झाला? श्रीरामांचं सगळ्यात मोठं मंदिर अयोध्यालाच आहे. सागर कवच सराव कुठे झाला? सांगा कमेंट करून सगळ्यांनी. आन्सर कोणी दिलं? हिंदी महासागरात, धनल म्हणतोय. तरी याचं मी एक्सप्लेनेशन सांगते की मार्च 2026च्या अखेरीस, म्हणजे पूर्णच सांगू तर ओडिसात तर 24 ते 25 मार्च 2026 रोजी ओडिसा सरकारच्या सहकार्याने सागर कवच 1/2026 हा सराव पार पडला. यात भारतीय नौसेना, तटरक्षक दल आणि राज्य पोलिसांसह 18 संस्था सहभागी झाल्या होत्या. केरळ आणि माहे तट 12 ते 13 मार्च दरम्यान 2026 दरम्यान केरळ राज्य आणि माहे केंद्रशासित प्रदेशाच्या किनारपट्टीवर हा सराव आयोजित करण्यात आला होता.
गुजरात आणि दमण दीव हे 6 ते 7 रोजी जानेवारी 2026 रोजी भारतीय तटरक्षक दलाच्या उत्तर पश्चिम विभागाद्वारे गुजरात आणि दमण दीवच्या 2394 किलोमीटर लांबीच्या किनारपट्टीवर हा सराव यशस्वी राबवण्यात आला. महाराष्ट्र मार्च 2026च्या अखेरीस महाराष्ट्र किनारपट्टीवरही भारतीय तटरक्षक दलाच्या जिल्हा मुख्यालयामार्फत हाय टेम्पो सराव आयोजित करण्यात आला. ऐका ना, थोडे आध्यात्मिक प्रश्न विचारा ना. ओके. तापी आणि नरवाडोशे आणि ओडिशा आणि केरळ म्हणते अगं मुंबईला, ओडिशा, केरळला आणि गुजरात, दीव आणि दमणला आणि महाराष्ट्रात. तू महाराष्ट्राचं घेते ना म्हणून मुंबई. येस, बरोबर आहे. महाराष्ट्र किनारपट्टीवर म्हणजे मुंबईलाच. ओके. कोणी पहिला आन्सर दिलंय? कुठे गेला धनल? अरबी समुद्रात. धनल म्हणते मुंबई. ओके, 1 पॉइंट. आता बस करायचे का प्रश्न? बस करायचे का? इथं मी पॉइंट सांगते, ऐकून घ्या सगळ्यांनी. किंग तुम्ही हे प्रश्न लिहून काढता का? नाही, माझ्याकडे मी हे करते, त्याचे प्रश्न कॉपी करते मोबाईलवर. आध्यात्मिक प्रश्न कसले? आध्यात्मिक प्रश्न घेऊ भावा? मी जिंकेपर्यंत घे ना प्रश्न. हे काय तू जिंकेपर्यंत? आदित्य, आध्यात्मिक प्रश्न. उदाहरणार्थ मी तुम्हाला प्रश्न देतो, मला उत्तर द्या. ओके, तू सांग, हा मी उत्तर देतो. ओके ओके आदित्य. आणि आजचं हे लाईव्हचं जे मेंबरनी कोणी कोणी नंबर काढलाय ते मी तुम्हाला सांगेन. आता माझं जरा डोकं बरं नाही आहे, डोकं जरा दुखतंय. सो तुम्ही मला सांगू शकता. मी प्रश्न, ज्ञानेश्वर महाराजांचे पूर्ण नाव काय? ज्ञानेश्वर महाराजांचे पूर्ण नाव काय? सांगा बघू मंडळी, कोणाला येतंय का? उत्तम दादा म्हणते हे सर्व स्पर्धा परीक्षेचे प्रश्न आहेत. येस, सर्व स्पर्धा परीक्षेचे प्रश्न होते. आदित्य दादा, बरं ठीक आहे, तू लाईव्ह पुढे अशीच बसून राहा, मी प्रश्न विचारतो, तू उत्तर दे आणि बाकीचे लोक उत्तर देतील. ओके, चालेल. मला हे प्रश्न पोस्ट करत जावा मॅडम, म्हणजे आम्ही लिहून घेईल. ओके किंग कोहली, मी कसं पोस्ट करायचं ते मी बघते. कॅनवा मला ना जरा शिकायचं आहे. कॅनवामध्ये पण व्हाईट बोर्डवर पण हे प्रश्न लिहू शकतो ना आपण? माहिती आहे का किंग कोहली तुला ह्याच्यामध्ये कॅनवाबद्दल? जरा मला काय असेल तर सांग ना जरा इन्फॉर्मेशन, म्हणजे शॉर्ट्ससाठी मी ते प्रश्न टाकू शकते ना. धनल म्हणते ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड. ज्ञानेश्वर विठ्ठलपंत कुलकर्णी. माझी पण एक कमेंट येत नाही का? नाही रे बाबा, तुझी एक पण कमेंट नाही आली. आहेस कुठे? तुझी इकडे कमेंटच नाही आले. अरे आलेली. लाईव्ह थांबवते काय? लाईव्ह थांबवत आहेस काय? सॉरी सॉरी, मला काय माहिती, मला दिसतच नाहीये. थांबवत नाहीये. खुशी जेवते तू? हा, घे ना, घे. आपले राष्ट्रगीत जनगण मन हे 52 सेकंद या वेळात गायले जाते, तर आपले राष्ट्रगीत वंदे मातरम हे किती वेळात गायले जाते? सांगा मंडळी. इश्कलाला म्हणतंय किती बोंबलून बोंबलून सांगू. परी आली वाटतं.
आणि जर 2 कडवी गायच तर सेकंड पास तर 65 सेकंड. ओके. सातवाहन राजांची राजधानी कोणती होती? सांगा मंडळी. आणि आदित्य म्हणतात श्री छत्रपती. नाही रे, मला तुझी कमेंटच नाही आली रे. तुला तर ब्लू दिलाय मी. आदित्य म्हणते पुढच्या प्रश्नासाठी सगळेजण तयार राहा. त्यांच्या आधी पण लय कमेंट्स आल्यात. ओके. नाही माहिती. धनल म्हणते 190 सेकंद. थांबा जरा. छत्रपती आदित्य म्हणते श्री छत्रपती शिवाजी महाराजांनी 16व्या वर्षी पहिला कोणता किल्ला जिंकला? सांगा मंडळी. राजकुमार दादा सांगा ना, उत्तर द्या. सातवाहन राजाची राजधानी कोणती होती? धनल म्हणते आणि जर 2 कडवी गायस तर 65 सेकंद. ओके. राजकुमार दादा म्हणते 65 सेकंद बरोबर. आदित्य दादा म्हणते मॅडम तुम्ही कॅमेरा ऑफ केल्यावर ती आम्हाला लाईव्ह चालू आहे की नाही हे समजत नाही. तुम्ही चालू राहू द्या. काही बोलले नाही तरी चालेल. ओके. नाही, माझी मुलगी आलेली ना म्हणून मी कॅमेरा आणि हे ऑफ केलेलं. आम्ही बोलत होतो म्हणून. प्रतिष्ठान म्हणजे पैठण. धनल बोलतोय. धनल म्हणते तोरणा किरणार जिंकला. उत्तम दादा म्हणतात धनल म्हणते तोरणा जुने नाव प्रचंडगड. ओके. धनल म्हणते बरोबर की चूक सांगत जा, नुसतं प्रश्न विचारतो. म्हणजे बोरिंग. आज मला पण बोरच झालंय रे. माझं डोकं खूप दुखतंय. IGQ बोरिंग होतंय ना. मला पण जरा बोरिंगच झालंय. 1 मिनिट हा. माझे डोळे बघा कसे झालेत. असं वाटतंय मला ह्या स्क्रीनकडे बघून बघून चकणं व्हायला होईल असं. येस. परीने मला चॉकलेट दिलंय. थँक्यू परी. पुढच्या प्रश्नासाठी सगळे तयार आहात? बरोबर आहे धनंजय. आदित्य दादा म्हणतात IGQ महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर महाराष्ट्र फॉर्मेशन डे पहिल्यांदा कोणत्या जिल्ह्याची निर्मिती मूळ जिल्ह्याचे विभाजन करून झाली? धनल म्हणतो चष्मा नको लावू. भावा चष्मा नाही लावला ना तर हे जे वाचते ना ते पण नाही वाचणार. तुम्ही म्हणा ताई तू ह्याला हे बोललीस, ताई तू त्याला ते बोलली. अर्ध मला दे ना. हे बघ बरोबर मी अर्ध झावले, अर्ध तुला. तोरणा किल्ला त्याला प्रचंडगड असे म्हणतात. राजकुमार दादा म्हणताय श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या वडिलांचे पूर्ण नाव काय? उत्तम दादा म्हणजे महाराष्ट्र राज्य स्थापनेचे पूर्वीच्या राज्याचे नाव काय होते? धनल बोलतोय लावून तरी कुठं बरोबर वाचते तू. उत्तम दादा म्हणते धाराशिव लातूर. इश्कल म्हणते महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेनंतर महाराष्ट्र फॉर्मेशन डे पहिल्यांदा कोणत्या जिल्ह्याची निर्मिती मूळ जिल्ह्याचे विभाजन करून झाली? हाय डॉक्टर श्रद्धा. बेंचोस नांचेस. डॉक्टर श्रद्धा म्हणते बॉम्बे. हाय श्रद्धा, कशी आहेस तू? राजकुमार दादा म्हणताय शहाजी राजे भोसले. आदित्य दादा म्हणते चला पुढच्या प्रश्नासाठी तयार राहा. चिन्मय हाय. डॉक्टर श्रद्धा म्हणते रत्नागिरी मधून सिंधुदुर्ग.
स्कॉलर म्हणते माझ्या बहिणीला उलट काही बोलायचं नाही. द्विभाषिक मुंबई राज्य होतं. आदित्य दादा न्यूटनचा तिसरा लॉ कोणता? डॉक्टर श्रद्धाताईंना माहिती आहे. माझी या प्रीतीला प्रीत कळेना. श्रद्धाताई आज मला बरं नाही वाटत आहे ग. माझं डोकं खूप दुखतंय ग. सध्या मला रात्रीची झोपच नाही लागत. स्टार्टिंगला काय करू श्रद्धाताई? काय वाटतंय? म्हणजे झोपच नाही लागत डोळ्यांना. तरी मी दुपारची पण नाही झोपत. कधीतरी झोपली तर, आणि असं कसं तरीच होते. आतून असं ताप आल्याची फिलिंग होते, पण ताप बाहेरून नाहीये, पण आतून असल्यासारखं वाटतंय. काय काय सिम्पटम्स आहेत? तेच ना, म्हणजे असं आतून ताप आल्यासारखं वाटतंय, पण बाहेरून ताप नाही वाटत, म्हणजे जाणवत नाही कोणाला. पण मला असं आतून असल्यासारखं वाटतंय आणि डोकं एकदम जड. कशाचं लक्षण असेल हे? मी जाणार आहे का ग श्रद्धाताई? श्रद्धाताई, मी माझ्या वरती जाण्याची लक्षणं आहेत काही? इश्कॉललो म्हणते महाराष्ट्र राज्य स्थापन झाल्यानंतर पहिली नवीन महाराष्ट्र फॉर्मेशन डे पहिला नवीन जिल्हा जो मूळ जिल्ह्याच्या विभाजनातून तयार झाला तो म्हणजे धुळे मधून वेगळा झालेला नंदुरबार जिल्हा. ओके. चिन्मय म्हणतात न्यूटन थर्ड लॉ स्टेट दॅट every action force has an equal and opposite reaction force which acts काय प्रोनाउन्सिएशन कसं होतं? सिम्युलायझेशन्स सिम्टन्सली जास्त लाईक येते त्याचं आहे लक्षण. या राजकुमार दादा आईचं नाव काय? जिजामाता राजमाता जिजाऊ राजमाता जिजाऊ. उत्तम दादा म्हणतात नंदुरबार. आदित्य म्हणतात चिन्मय अगदी योग्य उत्तर दिलं. चिन्मयला 2 फटके देऊन सत्कार करा. हुशार आहे तो पोरगा चिन्मय, आणि त्याला फटके घालता. डॉक्टर श्रद्धाताई म्हणते हा तुझा मनाचा खेळ आहे, स्ट्रेस नको घेऊ. श्रद्धाताई डोकं दुखते, हा मनाचा खेळ कसा असणार? म्हणजे डोळे बघ, डोळे बघ श्रद्धाताई, डोळे बघ. हा बघ. अंग सोडून ताप आली का? काय म्हणजे? सोपं आहे, सायमन टेनिसली. ओके. प्रोनाउन्सिएशन मला जमत नव्हतं. सायमन टेनिसली. ओके. महाराष्ट्राचे वसुली विभाग किती आहेत? आदित्य म्हणतोय डॉक्टर श्रद्धा अमित सुर्वे तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, योग्य उत्तर दिल्यावर मी तुम्हाला बक्षीस मिळेल $1. चिन्मय म्हणते का बरोबर उत्तर दिलं म्हणून जळतात माझ्यावर? जळतात रे, हे सगळे जळतात तुझ्यावर. माफ करा चिन्मय साहेब, मस्करी केली. राग आला असेल तर माफी मागतो. नाही, ₹1000 काढा माफीसाठी, असं सांगायचं. इश्कॉल मानवी शरीरातील सर्वात मोठा अंतस्रावी ग्रंथी कोणती आहे जी थायरॉइड हार्मोन तयार करते आणि शरीरातली मेटाबॉलिझम नियंत्रण ठेवते? ओके, सांगा मंडळी. हा आजार नाही आहे ग. मला वाटतं ना
झोप कंप्लीट होत नाहीये म्हणून तसं होत असेल. होय ना. धनमध्ये डोळे बघ असा आजार पछाडलेल्या मध्ये एकाला झालेला सोबत तो असं बोलायचा, बाबा लगीन ढिंच्याक ढिंच्याक. पण दुसरं लक्षण आहे का तुला सांग. मी ते नाही बघत कारण माझं लगीन झालेलं आहे. मी ते नाही म्हणत, पण माझे डोळे बघ डोळे बघ डोळे बघ. श्रद्धाताई हा माझा डोळा ना छोटा झालाय सकाळपासून आणि हीच साईड दुखते. श्रद्धाताई तू डॉक्टर आहेस ना, सांग ना काहीतरी. धनल बोलते यकृत आहे. ओके. चिन्मय म्हणते असू दे आदित्य सर, मी सुद्धा चेष्टाच केली. नाही ना रे, 1000 रुपये घ्यायचे माफी बद्दल. उत्तम दादा म्हणजे डॉक्टर ताई स्वातंत्र्य पूर्वी काळात पुण्यात कोणत्या 7 रोगाने थैमान घातलं होतं. आदित्य दादा म्हणजे डॉक्टर श्रद्धा अमित सुर्वे पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. मानवी शरीरामध्ये असा कोणता अवयव आहे जो काही कारणास्तव पूर्णपणे काढून टाकला तरी तो पुन्हा रिजनरेट होतो, स्वतः तयार करतो. हे लिव्हर आहे. समजलं का. लिव्हर आहे लिव्हर. ही ग्रंथी मानेला समोरच्या बाजूला असते. डॉक्टर श्रद्धाताई म्हणतात लिव्हर. येस, मी पण बरोबर सांगितलं. मी आधी प्रश्न वाचला आणि उत्तर दिलं. चिन्मय म्हणते थायरॉइड ग्लॅन्ड. आदित्य म्हणते अँड दस मॅडम श्रद्धा हॅज गिवन करेक्ट आन्सर. थँक्यू व्हेरी मच मॅम. क्लॅपिंग फॉर श्रद्धाताई श्रद्धाताई श्रद्धाताई. धनन म्हणतोय प्लेग. चिन्मय म्हणतो डॅन. सागर वाघ म्हणताय टी. उत्तम दादा म्हणतात प्लेग की पटकी. डॉक्टर श्रद्धा कान देखील आपण तयार करू शकतो पुन्हा. हा, कान पण तयार करू शकतो, कापल्यावर परत येतो. आदित्य दादा म्हणते 6 वर्षापूर्वी जसा कोरोना महामारीने लोक मेले होते त्याचप्रमाणे 18व्या शतकात एक महामारी आली होती आणि त्याने भरपूर लोक मेली होती, तर ती कोणती आहे सांगा. क्षयरोग काय कर्करोग आय थिंक, होय ना. सागरबाग म्हणते तुम्ही प्रणित मोरेचा शो पाहता का, चांगला आहे. नाही पाहत, कधीतरी, पण तो खूप नॉनव्हेज बोलतो, मग मला ते नाही ऐकवत. खूप नॉनव्हेज बोलतो रे बाबा. उत्तम दादा आमच्याकडे मानमोडी म्हणत जुनी लोक सांगतात. मानमोडी. डॉक्टर श्रद्धा काम करते बाबांनो, हळूहळू विचारा मेल्यानू. आई ग श्रद्धा ताई भारी सांगितलं. काम करते बाबांनो, हळूहळू विचारा मेल्यानू. नुसते पटापटा विचारतात आणि माझं काम हडेरवला. श्रद्धा ताई भारी बोलले को. चिन्मय दादा म्हणतात प्लेग. हा. धनन म्हणते श्रद्धा ताई कानाचं जाऊ द्या, डोळे बघ तिचे नीट कर. अगं श्रद्धा ताई, मी बघते एक आणि वाचते दुसरंच. सांग ना माझ्या डोळ्यांना काय झालंय श्रद्धा ताई. प्लीज लाईक करा मंडळी सगळ्यांनी. 14वरच अटकलाय लाईकचा. हे बघा, मी चष्मा काढला तर मला असं स्ट्रेस येतोय डोळ्यांवर. मी असा डोक्याला लावते चष्मा. राजकुमार दादा म्हणते प्लेग हा आजार उंदराच्या पिसापासून होतो. म्हणून तर मी माझ्या घरात उंदीर नाही घेत, त्यांना मनाई आहे इथं एंट्री नाही म्हणून. तिथे नाही तयार होत बाई. मला वाटतं इथं कापायचा काय परत असा कान येणार असा. चुकीचं आहे, क्षयरोग नाही. ओके. प्लेग. सागर वाघ म्हणतात. मध्ये तरी पण कान कापू नको प्रीती. नाही, मी पहिला तुझ्यावर एक्सपेरिमेंट करून बघणार होती
की प्रेमचा कान कापायचा, बघू येतोय का, येतोय काय, आणि बँडेज खोलून खोलून बघायचं रोज. प्रेमचं प्रेमचं बँडेज खोलून खोलून बघायचं. अरे अंकुर निघतोय का कानाचा. आई ग देवा. डॉक्टर श्रद्धा, तिच्याकडे आपल्यापेक्षा जास्त डोळे आहेत. हो हा, माझ्याकडे 4 डोळे आहेत. 1 2 3 and 4. पण तुमचे डोळे माझ्यावर किती आहेत बघा. किती जणांचे डोळे माझ्यावर आहेत. इथं तर 6 जणांचे आहेत. तिच्या धनल म्हणतोय, सावित्रीबाई फुले सुद्धा प्लेग रुग्णांची सेवा करताना प्लेग होऊन मृत्यू झाला. बापरे, त्यांनी खूप सेवा केली ना. उत्तम दादा म्हणते, इतिहास भूगोल गणित विषय झाले, आता मेडिकलचा पेपर. येस, गणित विषय माझा फेवरेट नाही आहे, सो इतिहास भूगोल वगैरे झाले आपले पेपर. सागर दादा म्हणते, तुम्ही कुठून बोलल्या हो? कोणाला विचारते मला? मी कोकणातली आहे दादा, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली. डॉक्टर श्रद्धा म्हणतात प्लेग. आदित्य दादा, प्लेग बरोबर, प्लेगच्या साथीमुळे भरपूर लोक मेले होते. सावित्रीबाई फुले ज्यांना देखील प्लेगची साथ झाली होती. बापरे. धनल म्हणते, पण तुला तर नॉनव्हेज चालते ना, काय म्हणून काय मी उंदीर खात नाही, नॉनव्हेज चालतं म्हणून. चिन्मय म्हणते, मॅडम तुम्ही कोकणात कुठे राहता? सिंधुदुर्ग जिल्हा. आलात का कोणी सिंधुदुर्ग जिल्ह्यात? डॉक्टर श्रद्धाताई आता येणार आहेत मे महिन्यात. धनल होते, प्रेमात पडली असल तेव्हा तू असं वरती, तुला 4 डोळे आहेत, आम्ही तर 2 डोळ्यांवर जगतोय ग. हा, मी प्रेमात नाही पडली, माझं अरेंज मॅरेज आहे, प्रेमात नाही पडली मी बाबा. राजू साळुंके म्हणताय, ताई तुझं काय चाललं? राजू दादा, काय नाही, आता 2026 चालू घडामोडीचे प्रश्न झाले, 30 प्रश्न, आणि आता आम्ही जरा छान अशा गप्पा मारतोय. राजू दादा, तुम्ही जेवलात का? उत्तम दादा, माणसाला कान असतात तसे अजून कशाला असतात? सशाला असतात. माणसाला कान असतात तसे भिंतीला पण कान असतात. धनल बोलते, कान परत येतो म्हणून लहान मुलांना बोलतात का? असं तू केलं तर देवबाप्पा तुझा कान कापेल. असं नाही, मी नाही केलं तसं, मी अजिबात असलं काही केलं नाही. मीच सांगितलं, जास्त आगाऊपणा करशाल ना, ऐकशाल तर कान कापेन, मीच सांगितलं. इश्कवाल्याला म्हणते, डॉक्टर श्रद्धा अमित सुर्वे, मानवी शरीरात बोर इफेक्ट म्हणजे काय आणि हा परिणाम इफेक्ट ऊतीमध्ये टिश्यूज ऑक्सिजन सोडण्यास कसा मदत करतो? श्रद्धाताई, असं आहे काय गो तू? प्रेमने तुका प्रश्न विचारलाय. मानसी, हॅलो मानसी, स्वागत असा तुझा. स्तुती म्हणता, हाय हाय स्तुती, नमस्ते. प्लीज लाईक करा सर्वांनी. उत्तम दादा, कोकणातली स्वानंदी सरदेसाई ही ID पण खूप छान आहे, खूप हुशार मुलगी आहे ती. हो दादा, खूप छान आहे. चिन्मय म्हणतात, मी आलो होतो मागच्या वर्षी संत राऊळ महाराज कॉलेजमध्ये. हां, ते माझं कॉलेज आहे भावा, मी त्या कॉलेजमध्ये शिकली, बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडी. गेलेलास का? याच्यासाठी गेलेलास का? फंक्शनसाठी गेलेलास का? कुठल्या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतलेलास? मानसी बोलते, हाय स्तुती ताई, कशा आहात? मस्त आहे. सॉरी, स्तुतीताई म्हणते, मला वाटलं प्रीतीताई. धनल म्हणते, भेदभाव का करते तू? उंदीर आणि चिकनमध्ये नॉनव्हेज आहे ग दोन्ही, तसे त्यांचे नॉनव्हेज. अरे नको रे, नको रे, नको रे, ते उंदीर बिंदीर काढू. तू माझ्यावर मी नॉनव्हेज खाते म्हणून डोळा ठेवून आहेस काय? हां, राजू दादा, जेवण झालं ताई, मी ड्युटी चालू आहे, त्यामुळे आम्ही तुम्हाला थोड्या वेळात वेळ काढून दिला आहे. धन्यवाद राजू दादा, थँक्यू सो मच. तुम्ही जेवलात का राजू दादा? ड्युटीवर आहात, जेवलात का? उत्तम दादा, माणसाला कान असतात तसे भिंतीला पण कान असतात. येस. धनल म्हणतायत, हा म्हणून आता तुझे डोळे कापले. हा. रामदादा म्हणतात, जय भवानी, जय शिवराय, जय महाराष्ट्र. रामदादा. मानसी बोलते, माझ्या फेवरेट यूट्यूब चॅनल स्वानंदी ताईची आणि कलर्स ऑफ कोकण आहे, आणि मी नाही ना, चल
जाओ इधर से असं सांगितलं असतं. माझा फेवरेट कोकणची प्रीतिया, यूट्यूब चॅनल कोकणची प्रीतिया आहे असं सांगितलं असतं तर आनंद झाला. मानसी, तू माझ्या यूट्यूब लिस्टमधनं धनल बोलतोय. राजकुमार दादा म्हणतायत आज मी लाईव्हला उशिरा आलो. हा, तुम्ही उशिराच आलात दादा. कुठे गेलेलात? धनल म्हणते भिडे साहेब कुठे आहेत? भिडे साहेब आता येतील 3 वाजता. इश्कॉलरमध्ये प्रीतिया तुझ्या लाईव्हमध्ये फक्त प्रश्न नाहीत, इथे लोकांचं कॉन्फिडन्स बिल्ड होतोय. प्रत्येक प्रश्न उत्तर म्हणजे एक पाऊल यशाकडे. असंच पुढे चालू ठेव, थांबू नको. हो, फक्त तुम्ही मला ना ताई तू चिटिंग करते, तू असं करते तसं करते करून मला ना ताप आणता तुम्ही. तुमच्यामुळे मला काल ताप आला. मी यांना सांगितलं. धनल आणि प्रेम नुसतं मला डोकं खातात, नुसतं पिडतात. तिचे नशीब मी आयुष्यात टीचर नाही झाले, नाही तर असे पोरं भेटले असते तर माझं काय काय झालं असतं. चिन्मय म्हणते मी कोल्हापूरमध्ये राहतो. मला 10वीला 95% वाव पडले होते, त्यामुळे माझं सिलेक्शन झालं होतं सायन्स कॅम्पसाठी, म्हणून आलो होतो 1 आठवडा. ओके, कसं वाटलं कॉलेज तुला? संतराम महाराज कॉलेज कसं वाटलं? ला आला होतास ना? ते जे पण पेट्रोल पंपाच्या साईडचं आहे तिथंच आला होतास ना चिन्मय? मध्ये काल ऑनलाईन का नाही आली तू? सांगते काय, मला ताप आलेला तरी पण विचारतात. ताप आलेला मला म्हणून नाही आली. तरण म्हणते माझी फेवरेट तर तूच आहेस. धनल, थँक्यू. अजून कोणाची आहे मी फेवरेट सांगा बघू. बरं बरं जाते. हा जा मानसी, मी तुझ्या फेवरेट नाही ना. माझा बघा ना, मी कोणाचाच फेवरेट नाही म्हणत नाही, एकही कोणी म्हणलं नाही. धनलच फक्त बोललो की ताई तू माझं फेवरेट असस म्हणा. बघ ना रे धनल. उत्तम दादा मध्ये चला ताई बाय बाय सर्वांना. खूप छान वाटलं सर्वांना भेटून. लाईक सब केलं आहे. शुभ दिवस दादा. उद्या संध्याकाळी नक्की या 6:15 वाजता जर टाइम भेटला तर उत्तम दादा. आणि थँक्यू चॅनलला लाईक सब केल्याबद्दल. खूप खूप धन्यवाद. इश्कॉलर त्यात मी नव्हतो. हा तू नव्हता. चिटिंग करून मला काही फायदा, मी विजेता बनत नाही. धनवते लाईव्हवर असं बोलू नको ग, आमच्यामुळे झालं असं. कोणी रेकॉर्ड केलं तर आमची दोघांची वाट लागेल. दया पता लगाओ ये धनल और इश्क प्रेम कौन है. वायफाय बंद पडलं मित्रांनो. माझी फेवरेट लाईव्ह कोकणची प्रीतियाची लाईव्ह. थँक्यू. इश्कवाला लव 2 आहेत जे धनल आणि प्रेम. धनल म्हणतोय तुला ताप कसा आला, कधी आला, किती वाजता आला, सर्व माहिती दे, उद्या एक्झामला विचारतील. येस, उद्या विचारणार. प्रीतियाचं लाईव्ह किती वाजता असतं, सेकंड लाईव्ह किती वाजता असतं, आणि काय प्रीतियाला ताप किती वाजता आला, किती डिग्री होता, सगळं विचारणार. तर लाईव्ह संपवते मित्रांनो आता. बाय बाय, काळजी घ्या. संध्याकाळी 6:15 वाजता भेटू. ओके, भेटायचं 7 वाजता. ओके. आणि संध्याकाळी काय विषय घ्यायचा सांगा जरा. संध्याकाळी काय विषय घ्यायचा कमेंट करून सांगा. राजकुमार दादा 3 वाजता माझा लाईव्ह क्लास आहे, मी मोबाईल चार्जिंगला लावतो. ओके बाय बाय राजकुमार दादा, ऑल द बेस्ट. संध्याकाळी नक्की या. नेहा वाईब्स म्हणतायत नमस्कार. नमस्कार ताई, जॉईन केले आहे, धन्यवाद. कोकणची माणसं साधी भोळी. येस, कोकणची माणसं साधी भोळी.
कुठून आहात तुम्ही? इश्कोला म्हणते असं प्रश्न असा असेल, प्रीतियाला ताप आला की संताप? धनर बोलते भिडे भाऊंनी कशी सेवा केली सांग, ताप आल्यावर हीच वेळ आहे त्यांची कौतुक करायची. अरे कसं सांगू, ते तर नव्हतेच काल गेलेले ड्युटीला, त्यामुळे सकाळी सकाळी 5:30 एकतर डोकं दुखत होतं रात्रभर, आणि सकाळी 5:30ला उठली, एकीला सोडून आली, 7:30ची बस येणार होती तिची, 7ला आली, अर्धा तास तिथंच मेली बसून, उभं राहून राहून पाय दुखले. घरी आली, खुशीचे नखरे, आज मला सुट्टीच दे मम्मी. सो तिला मग सांगितलं चल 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 उद्या सुट्टीच आहे. सो मग तिची सगळी तयारी करून तिला सोडायला गेली. काय सांगायचं. संध्याकाळी तुझा ताप आमच्या डोक्याला व्याप. रामदादामध्ये जय भवानी, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. परत इले बाईंनो खय गेलं? बाथरूमला जाताना सांगान गेलंस आणि एवढं वेळ थडेच राहिलं बाथरूम मध्ये. ताई ओळखलं नाही का? भक्ती ताई आहे बश. भक्ती ताई, भक्ती ताई कोण? ताई तुम्ही पहिल्यांदाच आलात ना माझ्या लाईव्हला? कोणता क्लास राजकुमार आज? नेहा म्हणतायत मुंबईला, गाव रत्नागिरी. ओके, स्वागत आहे तुमचं. मानसी बोलते काय गो तुझ्या चॅनल तर हार्ट असा ता काय तुका सांगायची गरज नाही गो. मोठ महिन्याने बोंबलायला नाही गो मी. मोठ्याने बोंबललंय नाही गो मी. पण तू माका सांगलंच नाही की मी तुझा फेवरेट असल. तू मला सांगणंच नाही कधीच. तू तर 2च चॅनलांचं नाव घेतलं, माझं नावच नाही घेतलं. हा ठीक आहे, खालस. मग मुलींनी काय मदत केली सांग? मग मुलींनी काय मदत केली? स्कूलला जायची, बाकी काय मला मदत करणार. डॉक्टर श्रद्धाबाईंनू पोरांका मेची सुट्टी नाही दिलाव. हडे मेकच मिली शाळा भरता. काय सांगू श्रद्धाताई, हयसर मेकच शाळा सुरू, भर मे महिन्यात शाळा सुरू आणि जून जुलै सुट्टी. जगा विरुद्ध हडे सगळा चालता. CBSE बोर्डवाल्यांचा मेल्यांचा तासता. रामदादा प्रीती ताजा ताजा म्हावरा. हा तुम्ही एकट्यानंच खाया. श्रद्धाताई हे बघ, रामदादाना मालवणचे असत आणि ताजा ताजा म्हावरा खायत असत. डॉक्टर श्रद्धा म्हणतात डोकेदुखी सर्दी आहे का? ऍसिडिटी? हा ऍसिडिटी आहे आणि डोकेदुखी आहे, सर्दी नाहीये मला. डॉक्टर श्रद्धा म्हणतात ताप मला आतून वाटतोय की ताप आहे म्हणून. मला ना जास्त करून ना आतल्या ताप जास्त येतो. श्रद्धा डॉक्टर सॉरी धनल मध्ये अगं मग संध्याकाळी नाही आली लाईव्हला तर सकाळी झालं ना, तू सकाळी तर लाईव्ह घेतलेलं. अरे तुमचं लाईव्ह बंद केलं आणि जी डोकं जे सन्न दुखायला सुरुवात झालं ना, काय सांगू. मानसी बोलते जाऊ दे आता, जा बोललीस तू माका बहीण बहीण असा बोललस, हा काय बरा नाही गेलस. बहिणीवर तुका माहिती नाही मानसी, मी बहिणी कसला तुडदावलंय ना माझ्या बहिणी. मग मी तुका सांग, तू पण माझी बहीण, असं तुझी अवस्था काय करी जर तू माका बोललंच नाही की ताई तुझा चॅनल माझा फेवरेट असा. जबरदस्ती का होईना मी तुझ्याकडनं वधवून घेईन मारून आणि जर नाही येईलच माझ्या चॅनलवर तर खेचत खेचत घेऊन येईन. बस एक धनन म्हणतोय बस एक सॅरडॉन सरदसे आराम. गोळ्या खायच्या नसतात भावा. भांडी घासूक बाईंनू काम करूक लागतं. भांडी घासूक बाईंनू काम करूक लागतात. ओके भांडी घासूची पण लागतात ना, काय सांगतलंय.
इश्कवाला माझी पण भांडी घासूची लागतात गो. माझे हात बघ ना, माझे लकीरे मिटले हातावरचे भांडी घासून घासून. श्रद्धाताई माझ्या हाताचे लकीरे मिटले गो लगीन झाल्यापासून. नाही तर मस्त माझं काय म्हणतात हा? माझा लक चांगला होता बघ. हातावर शिरत हे दिसत नाहीत, सगळे पुसान गेले भांडी घासून घासून घासून. चला मंडळी, आजचा लाईव्ह इथंच थांबवतो. खूप मजा आली, खूप काही शिकलो. असाच उत्साह ठेवत राहा. पुढच्या लाईव्ह मध्ये अजून धमाल, अजून प्रश्न आणि नॉलेज घेऊन भेटू. अहो कुठं काय, कोकणची प्रीती या ब्लॉगवर. आ हा हा हा, लय भारी. अहो कुठं काय, कोकणची प्रीती या ब्लॉगवर. व्हेरी नाईस. प्रेम एक नंबर. बाय प्रेम, काळजी घे. मगरमच्छ के आसू सारखं का रडते तू? कारण मी मगरमच्छ हीच आहे. मगरमच्छ की बहन हूं मैं. मानसी बोलते थांब, जिजूंका सांगतय मेसेज करून, ताई जा बोलली असा ओढून लावतय तुका. होय, लाव लाव. तुझ्या जिजूंची हिंमत काय माका ओरडाची. अरविंद चव्हाण म्हणतात हाय हाय अरविंद दादा. डॉक्टर शादा, थायरॉइड टेस्ट केलीस का? नाही गो, थायरॉइड टेस्ट नाही केली मी, काय माहिती, नाही केली कधी. आदित्यमध्ये कोकणची प्रीती आहे. तुमच्यासाठी एक प्रश्न आहे. असे कोणते 3 ठिकाण आहेत जिथं खोटं बोलले तरी चालतं? धर्मशास्त्र आपल्याला सवलत देतो. 3 ठिकाण सांगा. आईकडे खोटं बोललं तर चालतं. मला नाही माहिती. आणि पाणी कमी पितेस ना? बरोबर ओळखलं. तर ते मी पण तर जबरदस्तीने बोललो ग. मानसी परत यायचंय ना लाईला म्हणून. तू पण बोल, तिला फेवरेट आहे, नाही तर रडेल ती मगरमच्छ की आसू.